साठी रामबाण उपाय म्हणजे व्हाईट कांदा, सफेद कांदा आणि आलं आलं आणि हे मध मध हे तुलसी मध आहे. खूप छान. कांदा आणि आल्याला चांगलं कुटून घ्या याच्यात आणि मग त्याचा रस काढा. असा हा रस थोडा ठेवा, नंतर हरकत नाही, 2 टाईम त्यात द्यायला लागतो मुलांना. हे मुलांसाठी आहे स्पेशली. आणि याच्यामध्ये आम्ही तुळशीचं मध घातलं आहे, त्यामुळे हे असं असं हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे जे औषध आहे हे दिवसातना 3दा द्या, सकाळ दुपार संध्याकाळ. जो खोकला आहे, सर्दीचा खोकला, म्हणजे ह्या थंडीच्या दिवसात जो लहान मुलांना खोकला त्रास देतोय त्याला खूप खूप फरक पडतो. माझ्या मुलाला हे मी औषध करते आणि त्यांनी खूप फरक पडला आहे. त्याचा खोकला प्रचंड होता 2 दिवस. त्याला शाळेत नाही, घरी लवकर आणलेलं मी. तर आता त्याला खूप बरं वाटतं. आता खोकला फार कमी झाला आहे, म्हणजे गेल्याच जमा. आणि सुंठ आणि वेकण उघळून त्यांच्या कपाळावर घाला.